या सुपरफास्ट बुलेटिनचे प्रायोजक आहेत मेसर श्रीराम बोरवेल सावंतवाडी, 100% पाण्याची गॅरंटी आणि श्रीराम सोलर सावंतवाडी। माझ्या मुलीचा जीव गेलाय, निदान बाकीच्यांचा वाचू दे, अशा भावना कणकवली कासार्डे येथील चंद्रकांत पाताडे यांनी व्यक्त केली आहे। मुलीच्या मृत्यूनंतर त्यांनी डॉक्टरांवर आरोप देखील केले। युवतीच्या मृत्यूनंतर कासार्डे इथं ग्रामस्थांच्या वतीनं श्रद्धांजली वाहण्यात आली। आम्हाला न्याय मिळालाच पाहिजे, प्रसंगी अख्ख्या गावावर गुन्हे दाखल करा, अशी उद्विग्न प्रतिक्रियाही त्यांनी व्यक्त केली। नागवेकर हॉस्पिटल तोडफोड प्रकरणी नातेवाईकांच्या भावनेच्या आडून समाजकंटकांनी यामध्ये सहभाग घेतला। दहशतवाद खपवून घेणार नाही, आम्ही डॉक्टरांच्या पाठीशी आहोत, अशी प्रतिक्रिया माजी आमदार वैभव नाईकांनी दिली आहे। डॉक्टर नागवेकरांकडे मोठ्या खंडणीची मागणी करण्यात आली, असा गंभीर आरोप डॉक्टर जयेंद्र परुळेकरांनी केलाय। ही गुन्हेगारी प्रवृत्ती असल्याचं ते म्हणाले। राज्य सरकारनं गडकिल्ल्यांवरील अतिक्रमण हटवण्यासंदर्भात समिती गठीत केली आहे। या समितीवर मंत्री नितेश राणेंची सदस्य म्हणून निवड करण्यात आली आहे। कणकवली येथील डॉक्टर नागवेकर यांच्या दवाखान्यामध्ये घडलेली घटना ही निंदनीय आहे। पोलीस आणि जिल्हा प्रशासन म्हणून योग्य ती दखल घेऊन गुन्ह्यात समाविष्ट असलेल्या संबंधितांना तात्काळ अटकेची कारवाई करावी, अन्यथा जिल्ह्यात दवाखाने बंद आंदोलन कायम करण्याचा इशारा डॉक्टर असोसिएशननं दिलाय। जिल्हाधिकारी तृप्ती थोडमिसे यांना याबाबतचं निवेदन देण्यात आलं। कणकवली करूळ येथील सुनीता सोनील तानावडे या 56 वर्षीय महिलेचा सर्पदंशाने मृत्यू झालाय। शेतीचं काम करताना त्यांना सर्पदंश झाला। डॉक्टरांनी उपचार सुरू केले, मात्र अचानक तिचा मृत्यू झाला। सीएमडींनी सावंतवाडी रेल्वे टर्मिनसबाबत समोरासमोर येऊन बोलावं, एकदाचं काय ते होऊन जाऊ दे, असं चॅलेंज कोकण रेल्वे प्रवासी संघटनेचा सचिव मिहीर मटकर यांनी दिलंय। देवगड तालुक्यातील खाक्षी पुलाखालील पाण्याची पाईपलाईन फुटून हजारो लिटर पाणी वाया गेलं। सावंतवाडी रेल्वे टर्मिनसबाबत आमदारांनी थेट भूमिका घ्यावी, याबाबत एकत्रच आंदोलन करूया, असं आव्हान कोकण रेल्वे प्रवासी संघटनेचे अध्यक्ष ॲडव्होकेट संदीप निंबाळकर यांनी केलंय। कुडाळ तालुक्यातील नेरूर ठाकूरवाडी येथील जिल्हा परिषद शाळेच्या जागेवर आणि वहिवाटीच्या रस्त्यावर असलेले 13 वर्षांचं जुनं अतिक्रमण आमदार निलेश राणे यांच्या खंबीर भूमिकेनंतर अखेर हटवण्यात आलं। प्रशासनानं केलेल्या धडक कारवाईमुळे ग्रामस्थांनी सुटकेचा निश्वास टाकलाय। दोडामार्ग तालुक्यातील लाभार्थ्यांना अद्याप वाळू उपलब्ध करून देण्यात न आल्यानं अखेर स्वराज्य सरपंच सेवा संघ आक्रमक झालाय। जिल्हाध्यक्ष प्रवीण गवस यांच्या नेतृत्वाखाली कळणे सरपंच अजित देसाई, तळकट सरपंच सुरेंद्र सावंत आदींनी तहसील कार्यालयात ठिय्या आंदोलन छेडलं। कोणाळकट्टा येथील एका विद्यालयात शालेय क्रीडा स्पर्धा सुरू असताना भालाफेक स्पर्धेत एक विद्यार्थी गंभीर जखमी झाल्याची घटना घडली। या विद्यार्थ्याला भाला डोक्यात लागून गंभीर दुखापत झाली। सावंतवाडीचं ग्रामदैवत चराठा येथील श्रीदेवी सातेरीचा जत्रोत्सव मोठ्या उत्साहात पार पडला। या उत्सवाचं औचित्य साधून भाजपचे नेते विशाल परब आणि त्यांच्या पत्नी वेदिका परब यांनी सातेरी देवीचं दर्शन घेऊन आशीर्वाद घेतले। उडोपी येथील कातळ शिल्पांमधील सांकेतिकता, सिम्बॉलिझम, लयबद्धता, वैविध्य आणि कलात्मक दृष्टी फारच क्वचित आढळणारी अपवादात्मक आणि अद्भुत आहे, असं प्रतिपादन पणजी येथील सुनापरांत गोवा सेंटर फॉर द आर्ट्सच्या क्युरेटर आणि आर्ट हिस्टोरियन लीना विन्सेंट यांनी केलाय। इंडियन मेडिकल असोसिएशन महाराष्ट्र राज्य महिला डॉक्टर विंग कमिटीच्या अध्यक्षपदी डॉक्टर कांचन मदार यांची नियुक्ती करण्यात आली आहे। IMA महाराष्ट्र राज्याचे अध्यक्ष डॉक्टर संतोष कुलकर्णी यांनी ही नियुक्ती जाहीर केली। रत्नागिरी येथील बांधकाम व्यावसायिक राहुल भोसले यांनी दुबई इथं झालेल्या ओशन मॅन वर्ल्ड चॅम्पियनशिपमध्ये भारताचं प्रतिनिधित्व करत 10 किलोमीटर समुद्री जलतरण करून ओशन मॅन हा किताब पटकावला। ते रत्नागिरीतील पहिले ओशन मॅन ठरले। सावरी गावातील असणाऱ्या शेडवर मुंबई पोलिसांनी टाकलेल्या धाडीत 45 किलो ड्रग्सचा साठा सापडलाय। याची किंमत 145 कोटी आहे। त्या ठिकाणी काम करत असलेल्या तिघांना एकनाथ शिंदे यांचा भाऊ प्रकाश शिंदे याच्या जावळी तालुक्यातील हॉटेल तेज यश मधून जेवण जात असल्याचा आरोप ठाकरे गटाच्या उपनेत्या सुषमा अंधारेंनी केलाय। क्रीडा मंत्री माणिकराव कोकाटे यांच्या विरोधात नाशिक जिल्हा न्यायालयानं अटक वॉरंट जारी केलंय। त्यांना कोणत्याही क्षणी अटक होण्याची शक्यता आहे। सदनिका घोटाळा प्रकरणातील अंजली दिघोळ राठोड यांनी याचिका दाखल केली होती। आमदार धनंजय मुंडे यांनी केंद्रीय मंत्री अमित शहा यांची भेट घेतल्यानंतर राजकीय वर्तुळात राजकीय चर्चांना उधाण आलंय। माणिकराव कोकाटे यांच्या जागी धनंजय मुंडे यांची मंत्रिमंडळात वर्णी लागणार असल्याची चर्चा राजकीय वर्तुळात सुरू झाली आहे। गांधी घराण्याचे निष्ठावंत दिवंगत राजीव सातव यांच्या पत्नी प्रज्ञा सातव भाजपमध्ये प्रवेश करणार असल्याची माहिती आहे। प्रज्ञा सातव यांचा 18 डिसेंबरला भाजप प्रवेश होणार आहे। वारकरी संप्रदायामध्ये अत्यंत प्रतिष्ठेचा मानला जाणारा आणि पैठण येथील श्री संत एकनाथ महाराज संस्थानकडून दिला जाणारा पहिला शांतीब्रह्म संत श्री एकनाथ
महाराज वारकरी सेवा गौरव पुरस्कार उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना जाहीर करण्यात आलाय. 25 नागरिकांच्या मृत्यूस कारणीभूत ठरल्याप्रकरणी दोन्ही लुथरा बंधूंना दिल्लीतून अटक करण्यात आली आहे. गोवा पोलिसांनी दिल्लीतून दोघांनाही ताब्यात घेतल्यानंतर आता गोव्यातील मोपा विमानतळावरून गोव्यात आणण्यात आलंय. पहलगाम दहशतवादी हल्ल्याला प्रत्युत्तर देण्यासाठी भारतीय लष्करानं ऑपरेशन सिंदूर मोहीम सुरू केली होती. ऑपरेशन सिंदूरच्या पहिल्या दिवशी भारतीय वायुदलाचा पूर्णपणे पराभव झाला होता, असा खळबळजनक दावा माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण यांनी केलाय. पहिल्या दिवशी पाकिस्ताननं भारताची विमानं पाडली, त्यानंतर भारताचा संपूर्ण एअरफोर्स ग्राउंड झाल्याचं ते म्हणाले. मिशोचा शेअर सुसाट वेगात पळतोय. UBS या ब्रोकरेजनं कंपनीच्या शेअरला सकारात्मक प्रतिसाद आपल्या अहवालात दिल्यानंतर शेअर 20% अधिक इंट्राडे उच्चांकावर उसळला असल्यानं मूळ IPO प्राइस ब्रँडच्या तुलनेत 216.34 रुपये प्रति शेअरवर व्यवहार करतोय.